तुम्ही सगळेजण ऐका, मी सगळ्यांची गाढवावरनं धिंड काढीन. तोफेच्या तोंडी देईन मी एकेकाला. माझ्या मुलीच्या आयुष्याशी असं सहज कसं काय खेळू शकता तुम्ही? सखू, सखू, सखू बाहेर ये, बाहेर ये. नालायक, कपटी, बाहेर ये. शेवटी आणलंच ना तू विघ्न. सत्यानाश केलास माझा. जळकुटी कुठची. फक्त दिसायला सोजवळ आणि साधी आहेस तू, पण पक्की गोगल गायस. गोगल गाय आणि पोटात पाय. चल चल, तुला दाखवते. चल. अगं असं काय करतेस? या सगळ्याला ना हीच कारणीभूत आहे. हिने चेटू करून स्वतःच्या मामीवर आळ आणला. माणिक तोंड सांभाळ. नाही सांभाळला. हिनेच माझ्या आनंदात विघ्न आणलंय. ओठाशी आलेलं सुख हिरावलंय हिने. हिला ना मी जन्माची अद्दल घडवणार. नाही, मी काही नाही केलंय. नाही कसं? आई, सासूबाई, मी सांगत होते ना, हीच काहीतरी कारस्थान रचणार, विघ्न आणणार, आणि हिने तसंच केलं. म्हणूनच तर मी सांगत होते ना, या सखूला ना एकटं सोडू नका. सखूमुळे विघ्न आलंय? काय बोलतेस काय तू माणिक? हो, चेटू केलाय हिने. मी परत सांगत होते, या सखूला ना डोळ्यासमोरच ठेवायला हवं. म्हणूनच तर मी हिला आमच्या घरी घेऊन गेले होते. पण सासूबाई, तुम्ही थोड्या वेळा करता हिला आतल्या खोलीत नेलं आणि हिने लगेच संधी साधली. बघा बघा, या सखूने सगळा डाव उधळला. हिला माझ्या सुखावर टाकलेली. मी हिला जिवंत सोडणार. माझ्या आयुष्यातूनच काय, या जगातूनच तुला नाहीशी करते. माणिक, अगं माणिक ताई, अगं माणिक ताई, सोड मला माणिक ताई. माणिक ताई, माणिक सोड. इथपर्यंत मजल गेली. स्वतःला सभ्य, सुसंस्कृत, प्रतिष्ठित म्हणवता ना तुम्ही. हे तुमचे संस्कार? अहो, बघणाऱ्याला लाज वाटेल अशी वागते तुमची कन्या. तेव्हा तुमच्या मुलीला आधी चांगलं वळण लावा आणि मग लग्न बिग्न. तिला आधी एक सुसंस्कृत माणूस होऊ दे. जरा शिक म्हणावं माझ्या सखूकडून. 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 दिगू, काका ओरडतोयस का? होय, मी म्हंटल आणि चुकून तोंडातून गेलं नाहीये. मी खरं तेच बोलतोय. माझी सखू, माझी सखू. कारण ती आहेच माझी सखू आणि मला अभिमान वाटतो तिचा. अरे, तिचा नवरा हिरावला जात होता, तिच्या सुखावर घाला पडत होता, आरोपांच्या फैरी जडत होत्या, अत्याचाराची परिसीमा नव्हती, तरीही एकदाही ती मर्यादा सोडून वागली नाही.
वडीलधाऱ्यांचा अपमान नाही की या निर्लज्ज माणिकशी तंटा नाही. सखून आपली शालीनता, समजूतदारपणा आणि मनाचा मोठेपणा कधीच सोडला नाही. आपलं स्वत्व, स्वाभिमान आणि संस्कार यांच्याशी तडजोड न करता